Friends, today we are going to start मंजरी। हाँ मंजरी, स्पीकर बंद कर मंजरी। मंजरी स्पीकर बंद कर। Just I am going to share the screen. All you going to able to see the screen? Manjiri, band kar speaker. Okay, yesterday we see the logic gates. We see the different logic gate, that is the basic gates. One is the AND gate, OR gate and NOT gate, and one combinational gate was seen, that will be the NAND gate. This will be the AND gate, this will be the OR gate, this is NOT gate, and this is NAND gate. Yesterday we see the NAND gate, and we know that the NAND gate is a derived gate or the combinational gate. Today the second combinational gate or the derived gate, that is the NOR gate, and we are going to study it. Today we start from the NOR gate. We know that the NOR gate, as here see, here this is NOR gate. We see the pointer. You are going to see the pointer. Just mute one and say yes or no. You yes, are sir. Yes sir. Okay, Shweta, mute kara sagaye jana. This is NOR gate, and we know that the NOR gate is a combination of two gate. One is the OR gate. This is the combinational diagram. This is the OR gate, and output of OR gate is given to NOT gate, and this is the NOT gate. Means that the combination of OR and NOT gate is known as a NOR gate. Don basic gate apan ekatra kelile ahet, ek manje NOR gate ani dusra manje sorry ek manje OR gate ani dusra manje NOT gate. Hya doghanna milun apan kutla gate mhanar ahe, that is the logical meaning of the NOR gate. It means the input la NOR gate hai, ani punna NOR gate cha output NOT gate la dilela hai. Sorry, parat ekda mi sangto, input la OR gate hai, OR gate cha output apan NOT gate la dilela hai, ani NOT gate cha apan output ghetoy, ha NOR gate cha output mhanun ghetoy, mhanje ya doghancha combination yala apan kay mhantoy mitranno, NOR gate asa mhantoy. Ha khali NOR gate cha symbol hai. NOR गेट च्या सिंबॉल मध्ये आणि OR गेट च्या सिंबॉल मध्ये काय फरक आहे मित्रांनो? बघितलं तर तो एक सारखाच आहे. ट्रायंग्युलर आपल्याला काय दिसतोय? राउंडेड ट्रायंग्युलर दिसतोय. फक्त आउटपुटला मात्र काय दिसतंय सांगा? बबल दिसतोय. आणि वी नो दॅट द बबल इंडिकेट द NOT गेट प्रेझेन्स ऑफ निगेशन. बबल इंडिकेट द प्रेझेन्स ऑफ द निगेशन. प्रेझेन्स ऑफ निगेशन आहे इथं, म्हणजेच काय आहे सांगा? तो NOT गेट आहे. म्हणजे OR गेटच्या आउटपुटला जर बबल दिला तर तो काय होतोय सांगा? NOR गेट होतोय. आणि असा NOR गेट, दॅट इज द कॉम्बिनेशनल टाईप ऑफ द NOR गेट आहे, आणि तो NOR गेट आपण इथं बघतोय. वी नो दॅट NOR गेट हॅज टू ऑर द मोअर इनपुट्स.
NOR gate has two or more input but only one output. It has low output. Baga? It has two or more input. Itha don kiwa dona peksha jast hai. Kamit kami don kiwa dona peksha jast hai input astat NOR gate la. But only one output. NOR gate la don inputs dista hai itha. Don kiwa dona peksha jast asu shaktat. Ekas matra kay hai mitranu sangha? Output matra ekas hai. See here. It has low output when at least one of the input is high. Output kadi low hai baga? It has low output. It has low output, but when at least one of the input is high. If one of the input is high, output is low. NOR gates a ek jari input kay asla high asla, tar output ha kay asto low asto, but when all the inputs are the low, jar sagrecha sagre input low astil, tar output high asto. एक जरी इनपुट याचा काय असेल मित्रांनो, एक जरी इनपुट काय असेल बघा, इट हैज लो आउटपुट इफ वन ऑफ द इनपुट इज द हाय. एक जरी दोन्ही पैकी इनपुट जर काय असेल हाय असेल तर आउटपुट आपल्याला लो मिळतो, आणि सगळेच्या सगळे इनपुट ऑल इनपुट जर लो असतील तरच आपल्याला आउटपुट हाय मिळतो. And this is the specific characteristic of the NOR gate. NOR gate chi hi specific characteristic hai. See here, the Boolean equation or the Boolean algebra of this NOR gate. NOR gate cha Boolean algebra kay distoy baga. That is y is equal to complement of a plus b. A plus b manje OR gate hai. Ani OR gate cha negation. Negation manje complementation hai. A plus b manje kon? OR gate. आणि ऑर गेटचं निगेशन म्हणजे हे सगळं मिळून काय आलं सांगा, नॉर गेट आलं. म्हणजे नॉर गेटचं बुलियन एक्सप्रेशन आहे कॉम्प्लिमेंट ऑफ ए प्लस बी आहे. आता ही जी फिगर आहे, या फिगर मध्ये मी सांगितलं मगाशी इनपुटला आपल्याला ऑर गेट दिसतो, ऑर गेटचा आउटपुट आपण नॉट गेटला दिलेला आहे, आणि नॉट गेटचा आउटपुट आपण वाय म्हणून काय घेतोय सांगा, नॉर गेटचा आउटपुट म्हणून घेतोय. म्हणजे या दोघांना एकत्र केल्यानंतर, या दोघांना एकत्र केल्यानंतर जो ब्लॉक तयार होतोय त्या ब्लॉकला आपण काय म्हणतोय सांगा, नॉर गेट म्हणतोय. नॉर गेट म्हणजे ऑर आणि नॉट गेटची ऍडिशन आहे किंवा कॉम्बिनेशन आहे, आणि हा त्याचा सिम्बॉल आहे मित्रांनो. पुढे गेल्यानंतर बघा, दी फॉलोइंग फिगर शोज दॅट द मीनिंग ऑफ द नॉर गेट. इट इज द कॉम्बिनेशन ऑफ द ऑर फॉलोड बाय द नॉट गेट, ऑर फॉलोड बाय नॉट गेट. पहिल्यांदा ऑर आणि त्याच्यानंतर इट फॉलोड बाय, इट फॉलोड बाय कोण आहे सांगा, इट विल इट फॉलोड बाय द नॉट गेट आहे, आणि हे इथं नॉट गेट दिसतंय आपल्याला बघा. दॅट इज द ऑर गेट इज फॉलोड बाय द नॉट गेट, वेअर द ऑर गेट इज द इनपुट गेट अँड नॉट गेट इज द आउटपुट गेट. इनपुट जो मी देतो ए आणि बी हा ऑर ला देतोय, आणि आउटपुट जो वाय घेतोय तो कुणामधून घेतोय मित्रांनो, तो नॉट गेट मधून घेतोय. म्हणजे इथं इनपुट गेट होतं ते ऑर गेट होतं, आउटपुट गेट होतंय ते नॉट गेट होतंय, आणि ह्या दोघांच्या कॉम्बिनेशनला आपण काय म्हणतोय मित्रांनो सांगा, नॉर गेट म्हणतोय. पुढे जाऊया, आपल्याला ट्रूथ टेबल दिसतंय. नेक्स्ट साइड मध्ये ट्रूथ टेबल दाखवतोय. हे नॉर गेट आहे, लॉजिकल मीनिंग ऑफ द नॉर गेट आहे मी सांगितलं. इट इज द कॉम्बिनेशन ऑफ द ऑर गेट अँड नॉट गेट आहे. इनपुटला ऑर गेट आहे, आउटपुटला नॉट गेट आहे, आणि हा त्याचा सिम्बॉल आहे मित्रांनो. आणि सिम्बॉल मध्ये मी सांगितलं की बबल दिसतो, आणि हे त्याचं ट्रूथ टेबल आहे. आणि ट्रूथ टेबल समराइज करताना आपल्याला माहित आहे काल आपण चार स्टेट असतात, 00, 01, 10 आणि 11, अशा आपल्याला चार स्टेट दिसतात. ही 00 ए आणि बी 00 असताना, पुन्हा 01 असताना, पुन्हा 10 असताना आणि 11 असताना आउटपुट आपल्याला काय मिळतो, तो आउटपुट इथं वायला आपल्याला दाखवलेला आहे. सी यर, समजा मी काय केलं मित्रांनो, मंजिरी तू ऑफ कर, मंजिरी तू माईक ऑफ कर, माईक म्यूट हो, मंजिरी म्यूट हो, म्यूट, तुझा माईक चालू आहे त्यामुळे सगळ्यांना डिस्टर्ब होतोय. ओके, सी या इथं काय केलं बघा, मी ए झिरो ठेवला, बी झिरो ठेवला, याच्यावर मी सांगतो. इथं ए झिरो ठेवला मित्रांनो, बी झिरो ठेवला, वाटलं तर आपण लिहू पण शकतो मित्रांनो. इथं समजा मी लिहिलं मित्रांनो, पेन आपण लिहू पण शकतो. इकडं बघा, मी ए झिरो ठेवला मित्रांनो, इथं मी झिरो ठेवला ए, आणि त्याचबरोबर मी बी पण झिरो ठेवला मित्रांनो, बी ही झिरो ठेवला.
ये जीरो है, आर गेट है मित्रांनो, आर गेट मध्ये ऍडिशन होते इनपुट ची, ए जीरो बी जीरो म्हणजे आउटपुट इथं मित्रांनो जीरो येईल, आउटपुट जीरो आला। आता आपल्याला हा नॉट गेट है, नॉट ला इनपुट जीरो दिला की आउटपुट इथं काय होईल सांगा, आपोआपच वन होईल। बघा इथं काय झालं, बघा ए जीरो बी जीरो आउटपुट वन, म्हणजे नॉर गेटचा जर इनपुट जीरो असला, दोन्ही इनपुट जीरो जीरो असतील तर आउटपुट वाय इज इक्वल टू काय होतं, ए प्लस बी चा कॉम्प्लिमेंट। ए काय आहे, जीरो आहे, ए जीरो आहे, बी जीरो आहे, दोघांची ऍडिशन करा मित्रांनो, दोघांची ऍडिशन करा, ए जीरो बी जीरो म्हणजे जीरो आणि त्याचा कॉम्प्लिमेंट म्हणजे त्याचा वन आला, वन। म्हणजे काय केलं बघा आपण, आपल्याला इथं काय केलं, आपण लिहू पण शकतो, आपण आपल्याला इथं पहिली स्टेज आपण कन्फर्म करून बघितली, ए जर झिरो असेल बी जर झिरो असेल तर आउटपुट हा हाय असतो, दोन्ही इनपुट जर झिरो असतील तर आउटपुट हा हाय असतो हे आपण बघितलेलं आहे। समजा मी इरेजर घेतो मित्रांनो, वेट, फ्रेंड्स जरा स्क्रीन शेअरिंग थांबलेलं आहे, जस्ट वेट। वेट, इथं स्क्रीन शेअरिंग दिसतंय तुम्हाला, सीयर नॉर गेट आहे, नॉर गेटची पहिली स्टेज बघितलेली आहे आपण, आणि पहिल्या स्टेजला मी सांगितल्याप्रमाणे आपण काय घेतलं होतं सांगा, दॅट इज झिरो झिरो घेतला होता आणि आउटपुट आपल्याला वन मिळाला होता। आता इथं ए मी झिरो म्हणेन, बी हा वन आहे, आपल्याला माहिती आहे ए प्लस बी केलं की झिरो प्लस वन वन होईल, त्याचा कॉम्प्लिमेंट काय होईल सांगा, झिरो होईल, झिरो होईल। पण इथं बघूया आपण, इथं समजा मी काय घेतलं, ए झिरो आहे, बी समजूया वन आहे, झिरो वन आपण इनपुट दिले आर गेटला तर आरची ऍडिशन होते, इथं वन येतो, म्हणजे नॉट गेटला इनपुट वन येईल, इथं आउटपुट काय होईल मित्रांनो, झिरो होईल, म्हणजे आउटपुट झिरो झाला। इथं जर बारकाईनं बघितलं की दोन इनपुट पैकी एक जरी इनपुट हाय झाला, दोन इनपुट पैकी एक जरी इनपुट हाय झाला तर आउटपुट लो होतो, आणि दोन इनपुट जर लो असतील तरच आउटपुट हाय होतो। मित्रांनो तिसऱ्या स्टेज मध्ये जाऊया, ए काय दिसतोय बघा, वन दिसतोय, बी काय दिसतोय बघा, झिरो दिसतोय, मी ए पुन्हा झिरो घेतला, समजा ए मी इथं झिरो घेतला, बी इथं काय घेतला, सॉरी ए इथं वन घेतला, बी मी इथं झिरो घेतला, ए वन आणि बी झिरो, आउटपुट याचा काय होईल, वन होईल। हा वन आपण कुणाला दिला बघा, नॉट गेटला दिला, नॉट गेटचा आउटपुट आपल्याला काय मिळेल सांगा, झिरो मिळेल, त्यामुळे तिसऱ्या स्टेजचा आउटपुट आपल्याला काय मिळाला सांगा, झिरो मिळाला। इथं सुद्धा आपण बारकाईनं बघितलं, नॉर गेटचा, नॉर गेटचा एक जरी इनपुट मित्रांनो काय झाला, वन असला तर आउटपुट मात्र काय होतो, झिरो होतो। एक जरी इनपुट दोन्ही पैकी एक जरी इनपुट काय असेल, वन असेल तर आउटपुट झिरो होतो। आता शेवटची स्टेज बघूया, दोघेही वन केले आपण, ए पण इथं वन केला मित्रांनो, बी पण वन केला, ए वन आहे, बी वन आहे, ऑर गेटचा आउटपुट ऍडिशन असेल म्हणजे इथं वन येईल, आणि ह्या वन, हा वन आपण कशाला दिला, नॉट गेटला दिला, तर नॉट गेटचा आउटपुट आपल्याला झिरो मिळतो। म्हणजे दोन्ही इनपुट पैकी एक जरी इनपुट वन असेल किंवा सगळे वन असतील, एक वन असला काय आणि सगळे वन असले तरी आउटपुट आपल्याला काय मिळतो मित्रांनो, झिरो मिळतो। जर नॉर गेटचं बारकाईनं हे जर टेबल आपण समराईज केलं,
बारकाईने जर बघितलं तर ज्या वेळेला सगळे इनपुट लो असतील, ज्या वेळेला सगळे इनपुट, इफ द ऑल इनपुट ऑफ द नॉर गेट आर झिरो ऑर लो, देन आउटपुट इज हाय. सगळे इनपुट जर लो असतील तरच आउटपुट आपल्याला मित्रांनो हाय दिसतोय. आणि या तीन स्टेज मध्ये जर बघितलं, एक जरी इनपुट काय असेल, हाय असेल, कोणताही एक इनपुट जर हाय असेल मित्रांनो, तर आउटपुट मात्र काय दिसतोय मित्रांनो सांगा, आउटपुट मात्र लो दिसतोय. याचा अर्थ असा आहे, नॉर गेट कसा ऑपरेट होतोय, दॅट इज द निगेशन ऑफ ऑर गेट म्हणून ऑपरेट होतोय. आणि निगेशन ऑफ ऑर गेट म्हणजे ए प्लस बी आहे, आणि त्याचा कॉम्प्लिमेंट म्हणजे निगेशन आहे. कॉम्प्लिमेंट ऑफ ए प्लस बी, दिस इज द स्पेसिफिक बुलियन एक्सप्रेशन ऑफ द नॉर गेट. यू अंडरस्टँड इट? इथं आपल्याला सांगितलेलं आहे, फ्रॉम ट्रूथ टेबल इट शोज दॅट व्हेन एनी वन ऑफ द इनपुट इज हाय, एनी वन ऑफ द इनपुट इज हाय, हा हाय आहे बघा, हा हाय आहे बघा, हा हाय आहे किंवा हा हाय आहे, म्हणजे इथं एनी वन ऑफ द इनपुट इज हाय, द आउटपुट इज लो. एक जरी इनपुट हाय असेल तर आउटपुट आपल्याला काय दिसतोय बघा बारकाई ना, लो आउटपुट दिसतोय. अँड इफ ऑल द इनपुट्स आर द लो, इफ ऑल द इनपुट्स आर द लो, आउटपुट इज हाय, आउटपुट इज हाय. दिस इज द स्पेसिफिक कॅरेक्टरिस्टिक, स्पेसिफिक बुलियन एक्सप्रेशन ऑफ द नॉर गेट. यू अंडरस्टँड इट? आपण आपल्याला